सोलापूर शहरात एकाच दिवशी 8 रुग्ण आढळले असून दरम्यान शहरातील एका 80 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची नोंद सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या अहवालात झाली आहे। सध्या सोलापुरात कोरोना रुग्णांची संख्या 15 इतकी झाली आहे। सोमवारी 126 जणांची कोरोना तपासणी करण्यात आली, त्याचा अहवाल मंगळवारी दुपारी प्राप्त झाला। त्यात रॅपिड अँटीजेन टेस्ट 28 तर आरटीपीसीआर टेस्ट 98 जण होते। त्यापैकी 118 जणांचा कोरोना अहवाल निगेटिव्ह आला असून 8 जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे। यात 3 पुरुष 5 महिलांचा समावेश आहे। मयत झालेली व्यक्ती ही भुवनेच्या रेल्वे लाईन परिसरातील आहे।